नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आपण बघा आता आज प्रवास कुठून सुरू केला आहे. आज आपण चाललो आहे इगतपुरीला. आज आपल्याला वेळ भेटला आणि आज मग आपण ठरवला का आपण घरी न थांबता फिरायला जाऊ नेहमीसारखं. तर आपण आज इगतपुरीला चाललो. तर आपला हा प्रवास असेल पालघर ते इगतपुरीचा. चला प्रवासाला सुरुवात करूया. तर आज पुन्हा आपण नेहमीसारखं आपल्यासाठी वेळ काढलाय आणि नेहमीसारखं आपण ठरवलंय घरी न बसता कुठेतरी जावं, कुठेतरी जवळपास ॲटलिस्ट वन डे साठी तरी. आपल्याकडे पाऊस तर बंद झालाय. तर मग विचार केला तर आता कुठे जायचं, नक्की काय करायचं. असंच सर्च करता करता यूट्यूबवरच इगतपुरीचे 1-2 व्हिडिओज बघितले आणि मग वाटलं का की जवळपास एक आहे जे आपण वन डे मध्ये करू शकतो. आणि त्याकरता असं ठरवलं की आपण आज इगतपुरीलाच जाऊयात. आपला प्रवास तर आपण सुरू केलाय. चला बघूयात आता पुढे कसं होते, काय होते, किती वाजता पोहोचतात आपण आणि आपल्याला किती एक्सप्लोअर करता येतं इगतपुरी. तर चला प्रवासाला सुरुवात करूयात. सूर्या नदीचा आपला ब्रिज क्रॉसिंग आला. ही वन ऑफ माय फेवरेट जागा आहे पालघर मधली. मी एकांत हवा असेल तेव्हा इकडेच येऊन थांबतो. मनोर आलं. हायवे लागतचं शेवटचं गाव पालघरवरून येताना NH48 जवळचं. इकडे नेहमीच गर्दी असते. तरी बऱ्यापैकी आता कमी झालंय. सकाळी निघायचा हा एक फायदा असतो आपल्याला, लवकर ट्रॅफिक कमी भेटतंय. पण इकडे ऍक्च्युली हायवे लागतचं गाव असल्यामुळे इकडे ट्रॅफिक नेहमी भेटतेच आपल्याला. आहे आज पण आहे थोडी. सोडलं जरा मनोर आपण. आता चाललोय आपण हायवेच्या दिशेला. आलं NH48 आलं. हे वरचा ब्रिज जो गेला हा लेफ्ट साइडला, हा गेला गुजरात साइडला. आपल्याला इकडून आता राईट घ्यायचंय. थोडं पुढे जाऊन आपल्याला 10 नाका लागेल, तिकडून लेफ्ट घ्यायचंय. तो सरळ रस्ता आपल्याला वाड्याला जाईल. वाड्यावरनं मग आपण पाईपलाईन मार्गे आडगावला जाणार. मग आडगाववरनं आपण मुंबई आग्रा हायवे पकडणार. तिकडून मग कसारा घाट संपला का इगतपुरी आणि मग तिकडे आपण जाऊन एक्सप्लोअर करूया. हा सरळ रस्ता आता आपल्याला वाढायला गेला.
इकडून अप्रॉक्सिमेटली 50 किलोमीटर असेल वाडा. रस्ता थोडासा पावसाळ्याच्या हिशोबात खराबच आहे. जास्त स्पीड पण नाही घेता येणार. हे बघा ना, सगळीकडून इकडून तिकडून जाऊन तुटलेला आहे, त्याच्यामुळे जास्त गाडी फास्ट पण घेता नाहीत. आला टोल नाका आला, पण हा ऍक्च्युली टोल नाका कधीच बंद झालाय. इकडची टोल वसुली पूर्ण झाली असेल तर. पण असेच असंख्य टोल नाके आहेत जे अजून बंद नाही झाले आपल्या राज्यातले. कधी होतील काय माहिती. तसं आपल्याला टोलचा इश्यू नाहीये काय, आपण टोल फ्री फिरतो, तुम्हाला पण माहितच आहे. टू व्हीलरवर फिरायचा हा सगळ्यात मोठा फायदा. आला वाडा आला. एकूणच आपल्याला पुढे राईड घ्यायचंय भिवंडी साईडला, आणि मग तिकडून सरळ आपलं थोडं अंतरावर जाऊन पुढे वाडा शहापूर रोड पकडायचा आहे, आणि मग तिकडून सरळ सरळ आपल्याला पाईपलाईन रोड मार्गे आडगाव गाठायचंय. ज्याने आपला मागचा ब्लॉग बघितला असेल त्याला लक्षात असेल, इकडे आपण मरता मरता वाचलेलो, त्याची लिंक मी वरती टाकतोय, नक्की बघा तो व्हिडिओ. आला आपला रस्ता, इकडून लेफ्ट हा वाडा शहापूर रोड आहे. हा सरळ असा गेला पाईपलाईन रोडला, तिकडून आपल्याला फॉरेस्ट एरिया लागेल, तानसा अभयारण्य, आणि मग तो क्रॉस केल्यानंतर आपल्याला आडगाव लागेल. आज बाजार भरलेला दिसतो इकडे. नेहमी मी इकडून क्रॉस करतो तेव्हा एवढी म्हणजे असे दुकान नसतात लागलेले रोड साईड. आज कदाचित बाजार असेल इकडचा. इकडे अशी रस्त्याच्या कडेला मस्त भातशेती दिसते. आलो आता आपण तानसा फॉरेस्ट एरियामध्ये. इकडे तानसा डॅम आहे. ह्या डॅम मधून मुंबईला पाणी पुरवण्यात येते. मी माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये एका या डॅमशी रिलेटेड थोडीशी माहिती दिलेली, मी लिंक देतोय, नक्की बघा. ही इथली आश्रमशाळा आहे. ही नेहमी चुकायची माझ्या नजरेतून मी जाताना, कारण की बरोबर टर्निंगलाच आहे, पण आज मी लक्षात ठेवून ही शूट केली तुम्हाला दाखवण्यासाठी. आला पाईपलाईन रोड आला फायनली. हे पाईपलाईन्स आहेत, इकडूनच मुंबईला पाणी जाते. इकडे एक पाईपलाईन आहे जी 0 ग्रॅव्हिटीवर वर्क करते.
लेफ्ट साईडला आला तानसा डॅम, इकडून सरळ रस्ता गेला. हे तानसा वाईल्ड लाईफ सँच्युरीचा बोर्ड, इकडून सरळ लेफ्टला पुढे हा सरळचा सरळ जो रस्ता गेला तो गेला डॅमला. आपल्याला अलाव नाहीये. आणि हा आपला रस्ता आता आडगावला जायला. ते पण असं मस्त वाटते, चौकडे असं हिरवं हिरवं वातावरण. इकडे पावसाळ्यात पिकनिक बनवायला चांगलं आहे, पण हे ऍक्च्युली जंगल आहे ना, थोडंसं सावध राहायला लागतंय. पण पुढे थांबूयात, थोडस विश्रांती घेऊयात, थोडस नेचर अनुभवूयात. फक्त इकडून क्रॉसच होतोय आपण, थोडी विश्रांती पण घेऊयात. आता जाता जाता नाही मस्त अशी जागा भेटली सुंदर, इकडे पाणी पण आहे. हे तानसा डॅमचं पूर्ण पाणी येते असं ह्या साईडून, ते बघायला भेटलं. आणि मस्त असं सुंदर असं निसर्ग. आपल्याला प्रवासाची मजा हीच तर खरी असते का जाता जाता नाही जे भेटेल ते एन्जॉय करत जायचं. चला आपण आता थोडी विश्रांती घेतली आपण. चला आता जाऊयात आपल्या पुढच्या प्रवासाला. जेवढं एखाद्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं असते, तसंच प्रवासाची मजा घेणं पण थोडं गरजेचं असते. नाही तर फक्त पॉईंट ए पासून पॉईंट बी मध्ये जाण्यात काय अर्थ आहे. कसं असं मस्त सुंदर पाणी. जाता जाताना आपण आपल्या प्रवासाची मजा पण घेत चाललोय. पोचलो आपण आडगावला. आता इकडून आपल्याला पुढे मुंबई आग्रा हायवे पकडायचंय, आणि मग तिकडून सरळ प्रवास. We're built to thrive, yeah. I think that we've all had enough. Keeps you up at night, yeah. Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough, yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. You got me like, oh yeah. I think that we've all had enough. हे सरळ दिसतंय ते आडगाव रेल्वे स्टेशन आहे, हे लेफ्ट साइडला. A generation fueled by creation. We live lives on a small screen nation. We control the airwaves, no negotiation. I refuse to think we need saving. Something good will come from creation. And when we think that the world is too anxious, we'll adapt, evolve, survive and save it. What keeps you up at night, yeah. Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough. Keeps you up at night, yeah. Make all the demons quiet, yeah. We were built to thrive, yeah. I think that we've all had enough, yeah. I think that we've all had enough. Sick of dealing with the old plan. They know that we're calling it wrong. हे आता आपल्याला इकडून थोडीशी ऑफ रोडिंग भुयारी मार्गे, म्हणजे रेल्वेच्या ब्रिज खालूनचा रस्ता. पावसाळ्यात तिकडे पाणी भरते, ऑलमोस्ट बंद होऊन जाते. सुरू आहे आता. आणि सरळ जो दिसतोय समोर ते मुंबई आग्रा हायवे आहे, तिकडूनच आपल्याला लेफ्ट घ्यायचंय कसारा घाट साठी. Feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. हायवे सुरू झाला आता आपल्याला. आणि इकडे बघा पाऊस येऊन गेला वाटतं, रस्ता ओला झालाय पूर्णपैकी. आपण जिकडून आलो आता तिकडे तर अजिबात पाऊस नव्हता, इकडे बऱ्यापैकी पडून गेलाय पाऊस. Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never ran,
answer to no, man, I still go, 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 go. हे काय चाललं आपल्याबरोबर? ऊन पाऊस सुरू आहे. ते इकडे बघा कसं पूर्ण सुकलेलं आहे आणि समोर बघा काय व्ह्यू दिसतोय मस्त सुंदर डोंगरांचा. हे असं काहीतरी बघितलं का असं एकदम स्ट्रेस कमी होऊन जातो. Go, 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 go. You got a mind, but even that could change. You could flip the gray matter like some batter in your brain. That's why I say, fake it till you make it A. And if you play that game, then you just might make a change. Rearrange all the bad to okay. Take the worst thoughts saying, turn them to a game. Take the best आला पाऊस. हे मला वाटतं पोचेपर्यंत आपल्याला असंच चालणार आहे, ऊन पाऊस करून. आणि इकडे तर बऱ्यापैकी सुरू झाला पाऊस. विजिबिलिटी पण कमी झाली. गाडी थोडी आरामात चालवायला लागेल. जोरात आहे पाऊस. you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. कसारा घाट सुरू झाला आणि कसारा घाटाची मज्जा तर ऍक्च्युली पावसातच येते आणि पाऊस पण सुरू झाला आपल्याला. इकडे थंडीत आलेलं मागच्या वेळी ना, आता सरळ पावसात आलोय आणि सांगू शकतो का दोन्ही सीझन मध्ये हा घाटाचा व्ह्यू एकदम अप्रतिम. पाऊस सुरू झालाय म्हणून काय माहितीये, गाडी थोडी सावधपणे चालवायला लागते. मागून येणाऱ्या गाड्यांना अर्जंट ब्रेकिंग नाही करता येत रस्ता ओला झाल्यामुळे, म्हणून थोडं पुढे मागे बघूनच चालतंय. तेव्हा कसे छोटे छोटे धबधबे मस्त. चला तुम्ही पण एन्जॉय करा कसारा घाटचा व्ह्यू पावसातला. आपण इगतपूरला न जाता आपलं पहिलं लोकेशन करायचं ठरवलंय, ते म्हणजे अशोका वॉटरफॉल. आपण आता इकडूनच चाललोय सरळ आहे थोडं अंतरावर. तिकडे मला बोट दिसला ऍक्च्युली. मी विचार केला का सिटीमध्ये घुसून मग प्रवास सुरू करण्यापेक्षा पहिले इकडे जाऊन येऊ. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. या ऑटोवाल्याला विचारूयात, कळत नाही इकडे. ते अशोक वॉटरफॉल कुठे आलं बरं? अच्छा, म्हणजे इकडून सरळच आहे का? थँक्यू. इकडे पुढून लेफ्टच आहे, जवळच आहे बोलले. People who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, isn't that spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can हा, हे काय आलं? इकडून लेफ्टच आहे पुढे. हा वाला रस्ता थोडा खराबच आहे. ऑफ रोडिंग आहे. ठीक आहे, आपण म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलो आता. त्याच रस्त्यावर आहेत आपण. from the chains that last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help, I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit, I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and
make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. आता आपण इगतपुरीच्या आपल्या पहिल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. तर आपण हा आता ब्लॉग इकडेच संपवूयात. ह्याच्या पुढचा ब्लॉग बघा आपण इगतपुरी एक्सप्लोअर करताना. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.